बॉस ने मीटिंग बुलाई। बाहर बाहर उठो बैठो। तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है। बवासीर फिशर भगंदर पाइलोनियल साइंस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार। कॉल या विजिट करें www.pilesfistulacure.com। अमरावती की गैंग को नागपुर में डकैती की योजना को अंजाम देने से पहले ही गिट्टी खदान पुलिस ने दबोच लिया है। पुलिस ने गैंग के 3 आरोपियों को गिरफ्तार किया है। 2 आरोपी फरार हो गए हैं और तीनों आरोपियों से करीब 2,43,400 रुपए का माल जब्त किया गया है। गिट्टी खदान पुलिस ने कार में बैठे अमरावती निवासी आरोपी राहुल उर्फ चाटी राजू तड़स, फैसल खान महमूद खान पठान और केशव शिव प्रकाश हुड़मारी को धर दबोचा है। कार की तलाशी लेने पर चाकू, एक तलवार, बेसबॉल का डंडा, मिर्ची पाउडर और रस्सी मिली है। आरोपियों के फरार साथी वसीम शाह, शौकत शाह और नागपुर निवासी बाबू चीनी की तलाश पुलिस कर रही है। आरोपी साथियों के साथ कार में बैठकर डकैती डालने की योजना बना रहे थे, तभी पुलिस ने तलाशी लेते हुए कार्यवाही की है। पुलिस स्टेशन के बीच कर्मचारी मिली नागपुर शहर पुलिस रिकॉर्ड वरी जे आरोपी एकत्र जमा होऊन ते दरोडा टाकण्याच्या तयारीत आहेत, ही माहिती त्यांनी पोलीस ठाण्यातील तपासी अधिकारी श्री बोरखडे यांना पास केली। त्यानंतर श्री बोरखडे यांनी त्यांच्या हाताखाली काम करणारे सर्व तपासी अधिकारी यांना एकत्रित केलं। त्याबाबतची माहिती मला दिली, आमच्या क्राईम पीएने दिली, आम्ही सर्वांनी एक प्लॅन तयार केला। त्या प्लॅनच्या अनुषंगाने त्या घटनेच्या ठिकाणी आम्ही छापा मारला। त्या छाप्यामध्ये पुलिस हे जे रिकॉर्ड वर्ष आरोपी होते 3 आरोपींना पकडण्यात आले। त्या 3 आरोपीकडून वेपन जप्त करण्यात आले, त्यामध्ये एक तलवार आहे, एक मोठा पिस्टिक सरका वापरणारा एक दांडका आहे, एक चाकू आहे, मिरची पूड आहे आणि इतर वेपन आहे, एक कार आहे। एकूण मुद्देमाल आहे 2,43,400 रुपीजचा एकूण मुद्देमाल आहे। हे सर्व मुद्देमाल जप्त करण्यात आला। 3 रेकॉर्ड वर्ष आरोपितांना अटक करण्यात आले घटनास्थळावरून, पण त्यामध्ये 2 आरोपी हे पळून जाण्यात सफल झाले। हे जे 3 आरोपी आहेत त्यामध्ये राहुल तडस नावाचा आरोपी आहे, अटक आरोपी, एक फैजल पठाण नावाचा आरोपी आहे, एक केशव कुरमाई नावाचा एक आरोपी आहे। ते 3 आरोपी त्यांना अटक करण्यात आली आहे आणि ते आता पोलीस कोठडीत आहे 27 तारखेपर्यंत। पण ते 2 आरोपी जे पळून गेलेले आहेत, तो वशिम शहा नावाचा एक आरोपी आहे आणि बाबू इसम नावाचा एक आरोपी आहे। त्याही आरोपीचा आम्ही शोध घेत आहोत आणि त्यांना अटक करत आहोत। यामध्ये जो त्यांचा म्होरक्या त्याचा टोळी प्रमुख, असा टोळी प्रमुख कोणी नाही, सर्वच एक टोळी प्रमुख आहेत आणि हे आरोपी रेकॉर्डवरचे आरोपी आहेत। त्यांच्यावर वेगवेगळ्या ठिकाणी गुन्हे दाखल आहेत, त्यांच्यावर पुढे प्रतिबंधक कारवाई करण्याची तजवीज ठेवलेली आहे। या सर्व कारवाईमध्ये आमच्या वरिष्ठांचे आदेश होते आणि त्यांचं मार्गदर्शन होतं। आदेश असे होते की पोलीस ठाणे आधीमध्ये प्रॉपर गस्त करून गुन्ह्यांना आळा घालावा, अशा प्रकारचे आदेश होते। आणि ह्या छाप्यामध्ये आम्हाला वरिष्ठांनी मार्गदर्शन केलेले आहे, त्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली। आरोपियों से घातक शस्त्र के अलावा 2 मोबाइल, नकदी 2,700 रुपए व कार जब्त की है। आरोपियों पर गिट्टी खदान थाने में विभिन्न धाराओं के तहत मामला दर्ज किया गया है। कैमरा पर्सन अखिलेश भारद्वाज के साथ प्रकाश शुंकलवार की रिपोर्ट।